कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राचे इलेक्शनानंतर सगळ्यालो हिशोब सुरू आशिल्लो। खंयच्या भागात खंयच्या उमेदवाराक जास्त मत मेळटले, पण आज ह्या सगळ्या हिशोबाच्या गणिताक ब्रेक पडलो। कारवार अंकोला क्षेत्रात सतीश सेलेमी निवडले ते बी खूप अंतरांनी 2415 मताच्या अंतरान सतीश सेलेमी जिंकले। कारवार अंकोला क्षेत्रात काँग्रेस पक्षाचे उमेदवार सतीश सेल, बीजेपी उमेदवार रुपाली नायक, जेडीएस पक्षाचे उमेदवार चैत्रा कोटारकर तसेच माजी एमएलए गंगाधर भटेमी अपक्ष उमेदवार जावन स्पर्धेत आशिल्ले। कारवार अंकोला विधानसभा क्षेत्रात टोटल मेळ 11 उमेदवारान स्पर्धेत भाग घेयले। पण काँग्रेस पक्षाचे सतीश सेलेमी आणि बीजेपीचे रुपाली नायक हेमचे मदेकाती लागीची स्पर्धा झाली। सतीश सेलेमी 76,305 मत घेयले आणि 2415 मताच्या अंतरान जिंकले। रुपाली नायक हेमी 73,890 मत मिळवले। जेडीएस उमेदवार चैत्रा कोटारकर यांनी 2918 मत घेयले आणि माजी एमएलए अपक्ष उमेदवार गंगाधर भट यांनी 2235 मत मिळवले। कारवार अंकोला क्षेत्रात जो उमेदवार एक वेळा निवडणूक घेऊन एमएलए झाल्यानंतर परत एकपटी हरल्यानंतर आणि निवडचो इतिहास ना आशिल्लो, पण ह्या इलेक्शनात सतीश सेलेमी निवड इतिहास रचयलो। पण ह्या पटी इलेक्शनाच्या गेम चेंजर एक्स एमएलए गंगाधर भट असे सांगतात, कारण गंगाधर भटेमी 2235 मत मिळयल्यार भी ह्या इलेक्शनाचो गेम चेंजर असे मानते आसात। कारण गंगाधर भटेमी बीजेपीत ऊन आपल्याक इलेक्शनात स्पर्ध करूक तिकेट दिलना म्हण अपक्ष उमेदवार जावन स्पर्ध केले आणि RSS तसेच मूळ बीजेपी कार्यकर्त्याले मत मिळयले, पण तेत मत बीजेपी उमेदवार रुपाली नायक हेमका कमी पडले। तेजेन गंगाधर भट हेमका ह्या इलेक्शनाचे गेम चेंजर असे मानतात। सतीश सेलेमी कारवार अंकोला क्षेत्राचे एमएलए जातलेत, तसेच राज्यात बी काँग्रेस सरकार येतलो आणि ह्या वेळाचेर सतीश सेलेमका मंत्री पद मेळटले अशी अपेक्षा सगळ्याली आसा। कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा।